नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सगळ्यांच्या आवडीचा आणि कॉमन असा नाश्ता दाखवणार आहे. त्याचं नाव आहे बटाट्याचे पोहे. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण घेऊया 2 टेबलस्पून तेल. तेल तापून द्यायचंय, त्यामुळे 2 ते 3 मिनिटं वाट बघायची. तेल तापलेलं आहे. यात आपण घालूया 1 टीस्पून राई, पाव टीस्पून हिंग, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात. त्यानंतर आपण इकडे घेऊया 2 बारीक चिरलेले कांदे, 2 बटाटे घेतलेत बारीक चिरून, ती घालूया. यात घालूया अर्धा टीस्पून हळदी पावडर, मीठ चवीप्रमाणे आणि थोडीशी कोथिंबीर आधी घालायची आणि थोडी नंतर घालायची. आणि आता हे सगळं मिक्स करायचं आणि बटाटा शिजेपर्यंत वाट बघायची. बघूया बटाटा शिजलाय का. येस, बटाटा शिजलेला आहे. आता आपण इकडे हे मी पोहे घेतले तिकडे आणि ते मी भिजवलेले, जाडे पोहे आहेत, ते भिजवलेले आहेत. साधारण 2 कप घेतलेले, ते आपण यात घालूया. एक टीस्पून साखर घालूया आणि लिंबू पिळूया. अर्ध्या लिंबाचा रस आणि मिक्स करून घेऊया. आणि याला वाफ येऊन द्यायची. त्यासाठी 5 मिनिटं वाट बघायची. 5 मिनिटं झालेली आहे. बघूया वाफ आली आहे का. वाफ आलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि ओला नारळ किसलेला आणि सोबत आपण लिंबू पिळलेलाच आहे, पण सोबत आपण एक लिंबूची फोड ठेवूया इकडे. गरमागरम बटाटा पोहे तयार आहेत. तुम्ही हे करायचे आहेत, मला कमेंट्समध्ये कळवायचे आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचंय.